तर गावाला सगळ्या गोष्टीची पूजा करतात, शेगडीची, चुलीची. बरोबर आहे. मम्मीची फिजिओथेरपी सेशन चालू आहे ना, त्यासाठी. आपल्या वर्षभर आपल्याला एवढा साथ देतात सर्वजण, तर त्यांच्यासाठी एक दिवस जर आपण असं करू शकतो ना. नमस्ते. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर बिलेटेड हॅपी दसरा. म्हणजे ऑलरेडी पण आपण केला होता हॅपी दसरा, पण हा व्हिडिओ कसा लेट जाणार ना. आज दसरा आहे पण हा व्हिडिओ 2-3 दिवस लेट जाऊ शकतो. तर इकडे बघा मम्मी एकदम रेडी आहे आणि जी आपली परंपरा चाललेली आहे ना, हॅपी दसरा म्हणजे दसऱ्याचे आपलं सगळ्या घरातले हत्यार वगैरे सगळे पूजा करायची असते ना, ती आता पूजा करायला म्हणजे कसं माहिती आहे, सकाळी उठल्यापासून आपल्याला होत नाही पटापट तयारी. म्हणजे आता मी ते सर्व मांडलंय, जे घरातले जे आपले रेग्युलर म्हणजे जे पहिल्यापासून जे जे आपण वापरतो आणि त्याच्यावरच आपलं काम असतं, असे वस्तू आज पूजा करायची. बरोबर. हा, आणि तेच आपलं साथी असतात ना, मग त्यांची आज पूजा करायची, त्यांना आज आराम द्यायचा. मी आता जे माझे मेन वस्तू आहेत ना नेमके घरातले, ते मी आता जसे मांडलेले आहे. म्हणजे गावाला कसं माहिती आहे का, गावाला जे शेतामध्ये वापरतात ना, कुदला, पावडा, कोयती, हे सगळे हत्यार, नांगर असतो, हे सगळे हत्यार आहेत ना, त्याची पूजा करतात आज. मग तशी मी आता आपल्या मुंबईला कसं आता हे सर्व वापरतो, तरी पण माझ्याकडे कोयती आहे, नारळ फोडायला लागतो ना, मग ती कोयती पण मी इथे ठेवलेली आहे. आणि आपला तवा, लक्ष्मी घरातली म्हणजे एक तवा असतो, अशा प्रकारचे आपण आता वस्तू ठेवलेली आहे. आपली बुकं वगैरे चांगली मेन वाचायची बुकं असतात, ते सर्व असे वस्तू ठेवायचे. आणि आपला बिझनेस असतो कशावर, तर आता तुझा बिझनेस लॅपटॉपवर आहे, मग ते लॅपटॉपची आज पूजा करायची, मोबाईलची पूजा करायची. मोबाईलने आता तू जिकडे जाशील तिकडे तुझ्या मोबाईलवर काम होतो, म्हणजे तो पण आपला एक कामाची वस्तू आहे ना, मग त्याची पण आज पूजा करायची. म्हणजे असे जे आपले परंपरा जे संस्कार चालत आलेले आहेत ना, त्या वस्तूची सगळी आज दसरा म्हणून पूजा करायची. ओके. आज दसऱ्याच्या दिवशी तशी आता तू पूजा कर पहिली. आणि तुम्हाला इकडे दाखवतो ते क्रॉफर्ड मार्केट वरून जे आणले होते ना, ते मी पूर्ण बॉक्सेस घेतला होता बघा. बाकीचे उरलेल्या बॉक्सेस मध्ये इकडे आहेत 1 2 3 4 5 6 है ना. 24 मध्ये हे 18 लावलेले आहेत मी अशी व्यवस्थित. किती छान वाटतात आहे ना मम्मी हे. मी कशी दिसते? मस्त एकदम टकाटक, एकदम टकाटक, एकदम शाईन मारते. हे बाई शाईन आहे जरा साडीला है ना एक्स्ट्रा, छान. आणि इकडे सर्व आपण काय घेतलंय, फुलं घेतलेली. आता तुला पूजेचं साहित्य सगळं. तर मम्मीने तर तुम्हाला प्रश्न विचारला ना की कशी दिसते, तर मला सांगा मी कसा दिसतोय. बघा. ठीक आहे, तर आता आपण आपली पूजा सुरू करूया. तुम्ही तर दसऱ्याची पूजा केली असेल, म्हणजे मी दसऱ्याच्या दिवशीच करतोय पण व्हिडिओ लेट जाते. ओके, तर सर्वात पहिलं सर्वांना आपण हे लावूया ना, हळद कुंकू एकत्र लावतो मी, सर्वांना एक एक बोट लावतो मी, है ना. हे आपलं घड्याळ आपल्याला वेळ दाखवतो है ना, बरोबर. टायमिंग बघतो आपण दररोज, तर किती इम्पॉर्टंट. आता इथे बघा माझा मोबाईल आहे, त्याच्याने मोस्टली सर्व कामं होतात. कधी लॅपटॉपने साथ नाही दिलं तर मोबाईल असतो सोबत. इथे आपला तवा, आपलं ह्याला काय म्हणतात तुम्ही, कोयती, जे आपले युटेन्सिल्स नेहमीच्या जेवणात आपल्याला लागतं. तसे तिकडे आता बघा आपले देव म्हणजे भगवद्गीता, ज्ञानेश्वरी जे मम्मी वाचते. आणि इकडे एक एक लाईनीतून बघा. आणि इथे सर्वांना ते नंतर सोना सर्वांना दे, नंतर देऊ, आधी नको. आज आमच्याकडे खूप सोना, आज एकदम सोनं लुटायचं. इकडे कढई, कैची, इकडे माझे डंबल्स, कॅटल बेल आहे माझा इकडे आपली मोरी आली, इकडे माझा लॅपटॉप, हे माझे पुस्तक. आणि आपण जरा जमिनीला पण लावूया खाली. आता सर्वांना एक एक आपण फ्लावर देऊया ना, म्हणजे कसं छान वाटेल. जरी त्यांना म्हणजे असा जीव नसेल पण असं केलं त्यांना पण चांगलं वाटेल. त्यांच्यामध्ये पॉवर भरपूर असते. हा, आता ह्या बघा, ही अशी गोष्ट आहे, ह्याच्या साहित्याने, ह्या दोघांच्या साहित्याने हे जे व्हिडिओज आहेत तुमच्यापर्यंत पोहोचतात आहेत, म्हणजे त्यांची पण पॉवर झाली की नाही ती. मग त्यांच्यामुळे आज आपले एवढे सबस्क्रायबर आपल्याला भेटले ना. आणि हे कुठून शिकलो, तर आपण पुस्तकं वाचून आपण शिकलो सर्व. बरोबर. म्हणजे त्या पुस्तकांमध्ये पण किती पॉवर आहे, फक्त सर्वांमध्ये पॉवर असते. आता भांड्यांमध्ये जी पॉवर आहे, रेसिपीमध्ये पॉवर आहे, त्याचा वापर करून मम्मी आज रेसिपी बनवू शकली. म्हणजे सर्वांमध्ये पॉवर असते, फक्त आपल्याला ते घेता आली पाहिजे. बरोबर. ओके, एक एक टाकलं ना सर्वांना. तर इकडे झालेलं आहे सर्व. आता आपल्या सोन्याची पूजा कर. पूजा करू. सोन्याला हळद कुंकू दे.
तर इथे सर्वांना आपण अगरबत्तीने ओवाळूया है ना. आपल्या वर्षभर आपल्याला एवढा साथ देतात सर्वजण, तर त्यांच्यासाठी एक दिवस जर आपण असं करू शकतो ना. आणि इकडे आता आपली घंटी वाजवूया. हा सोना मी सर्वात आधी मम्मीला देतो. मम्मीच्या हातात दिलं म्हणजे मम्मीला, ताईला, भाईला, काजलला, दिलला, सर्वांना दिल्यासारखं हे आहे. हॅपी दसरा सर्वांना. हॅपी दसरा. हॅपी दसरा. सर्वांच्या पाया पडतो. आणि हे सुद्धा हॅपी दसरा तुम्हा सर्वांना. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा, प्रॉब्लेम सारे विसरा आणि सर्वांना हॅपी दसरा. आणि मस्त मस्त राहा. मस्त मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा, एन्जॉय करत राहा है ना. बघा किती घामला बाबा, कारण फॅन बंद करावं लागतं आमच्या इकडे. ओके. हा माझ्यातर्फे तुम्हाला सर्वांना हॅपी सोना. दसरा. हॅपी दसरा. थँक्यू. अशी सर्व आपलं साहित्य आहे ना, ते आपल्याला जन्मोजन्मी साथ देतात, आपल्या बरोबर राहतात. बरोबर. असं म्हणून त्यांची पूजा करायची. ओके. तर पूजा अशी आहे. अजून काय असेल तर आपण करूया. तुम्ही विचाराल ना की काजल कुठे आहे, तर काजल बदलापूरला आहे. आता मी बदलापूरला पण जातोय, तर तीही तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये हॅपी दसरा बोलेल. ठीक आहे. आणि ती पण तिकडे काय करते आपण तेही बघूया. आणि इथे कधी येणार आहे आणि काय झालं तेही तुम्हाला ती स्वतःहून सांगेल तुम्हाला. बरोबर. ठीक आहे. चला, ते आपली दसऱ्याची जेवढी पूजा होती तेवढी आपण सक्सेसफुली केलेली आहे है ना. आणि अशी दरवर्षी आपण घरामध्ये अशी करायची. हा. छत्री छत्री. चला, छत्रीला ठेवताना आला, पण आपल्या माझ्या हाताला टिक्का लावलाय, तो छत्रीला लावतो. ओके, थँक्यू. तसं तू बोलला ना, तर गावाला सगळ्या गोष्टीची पूजा करतात. शेगडीची, चुलीची, बरोबर आहे. नळाची, नळाला तोरण बांधायचं. बरोबर. आता इकडे तोरणं किती महाग झाली आहेत तर बापरे. गावाला कसं आणायचं, झाडाचं तोडायचं आणि आणायचं, बांधायचं, सगळ्या गोष्टीला तोरणं आता मी बांधायची. बाहेर गजरा विचारला, 50ला 2 बोलली ती. 10 रुपयाचा एक, 5 रुपयाचा एक असतो गजरा. ते बोलले 30ला 1 आणि 50चे 2. हा, असं. बघा. ठीक आहे, चालेल. चला, हॅपी दसरा. हॅपी दसरा सर्वांना. स्वतः बदलापूरला जातोय ना, हा. आणि लवकर ये. आणि तू कुठे चालली? मी देवीजवळ बसते. खाली आहे जा. पण आज विसर्जन आहे ना आपल्या देवीचं. देवीचं विसर्जन आहे. तू विसर्जनाला नाही येणार ना? आलो तर उशीर टायमिंगवर येईल. आता इथे बघा, मी विक्रोली स्टेशनला आलो. कांजूर टू विक्रोली आलो, कारण विक्रोली स्टेशनला आपल्याकडे बदलापूरला जायला 552ची ट्रेन आहे बघा. ही बघा 552ची ट्रेन आहे विक्रोलीला. फास्ट आहे. ठाणे, डोंबिवली, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूरला ही 648ला पोचते. आणि अजून स्टेशनवर गाडी लावलेली नाही, कारण अजून गाडी कुर्ल्याला आहे. काय घेतेस इकडे? गोळ्या घेत आहेत मम्मीसाठी. मम्मीचं ट्रीटमेंट चालू आहे डॉक्टरकडे. लिगामेंट टेअर झालं आहे मम्मीचं पायाचं. तर म्हणून मी आता इथेच थांबणार आहे जरा दिवस. मला व्हिडिओमध्ये दिसणार नाही जास्त आता. आता काजल बरी झाली, पण मम्मी आजारी पडली. हां, मम्मीचं ॲक्च्युली 2 महिन्याआधी सूज वगैरे येत होती पाहायला, पण तिने नॉर्मली घेतलं. नंतर जेव्हा आता मी डॉक्टरकडे दाखवलं तर रिपोर्टमध्ये आले असं सगळं. काय झाला? काल घेतलेली भाजी, आज काल घेतलेली. हे काय म्हटलं? या एरियाला काय म्हणतात? शिवाजी चौक. यांचं नाव बिव ठेवला काय? नाही, हां, आता ठेवूया चिंगू आणि तो मंगू. काय? हा चिंगू
आणि तो मंगू. सिंगू मंगू. आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सला तू हॅपी दशरा बोललीस का? हां नाही बोलली. काय बोल मग. हॅपी दसरा सगळ्यांना. हां आता बघा काजल पण थोडीशी आजारी आहे, एवढी रिकवर नाही झाली आहे, पण ॲक्च्युली आई परत आजारी पडल्या, हां त्यामुळे सर्व आपलं म्हणजे तिनं तिचं हे झालं. आणि कसं मम्मीचं जरा क्रिटिकल आहे पायाचं, म्हणून कसं मला इथे थांबावं लागणार. तिच्या मम्मीला लक्ष लागली द्यावं पायाला ठेच. 1 महिना अगोदर औषध घेतलं नाही. मी बोललो होतो डॉक्टरकडे जावं, ठीक आहे, पण डॉक्टरकडे गेले ना. आता त्यांचं ते सूज आली पायाला, पण आज सूज कमी आहे. आधी काय वाटलेलं की ते नॉर्मल आहे, म्हणजे सुजलेलं आधी पाय एकदम हलकासा, असं वाटलं असं सुजलं असेल वगैरे लागलंय म्हणून. पण नंतर ते आतून काय झालं आम्हाला कल्पनाच जेव्हा नाही. काजलला घ्यायला आलो तेव्हा बघितलं की पायाला सूज आहे, मग ती काजल तिकडेच थांबली आहे ना. हां मग डॉक्टरकडे नेलं तेव्हा एक्सरे वगैरे काढला, त्याच्यात कळलं. पण आता सूज कमी आहे ना. हां आता आज जरा कमी आहे. चला. आणि अजून एक अपडेट काजल काय, आणि तुम्ही विचाराल का मग लास्ट टाइम मी घरी आलो होतो पण काजलच्या मम्मीला दाखवलं नाही ना. हां आणि नाही दाखवणार, कसं ते आजारी येतं, चांगलं नाही वाटत सर्वीकडे. आता काजल पण त्या दिवशी आजार होती म्हणून शूटमध्ये नाही घेतलं. आता चाललो आहे घरी पण कॅमेरा ऑन नाही करत, ठीक आहे. कुठे घेऊन चालली काजल? हॉस्पिटलमध्ये मम्मीची फिजिओथेरपी सेशन चालू आहे ना, त्यासाठी. आणि हॉस्पिटलचं नाव काय तुमच्या? मॅट्रिक्स हॉस्पिटल. बदलापूरला आहे ना. हां बदलापूर ईस्टला. हॉस्पिटलला किती वेळ सांगितलं फिजिओथेरपीवाल्यांनी? 1 तास लागतो.